तर जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा सरचे असं स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर भावांनो फायनली आज मी तुमच्यासाठी ट्रेंडिंग इंस्टाग्राम प्रोफाईल लोगो एडिटिंगवर एकदम खतरनाक शी डिझाईन घेऊन आलेलो भावांनो, तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता। आणि भावांनो ही डिझाईन म्हणजे 2023 मधील एकदम ट्रेंडिंगचा या ठिकाणी प्रोफाईल लोगो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो भावांनो। आणि भावांनो एकदम ट्रेंडिंग अशी डिझाईन झालेली आहे आणि एकदम खतरनाक शी नादखुळा डिझाईन आहे। आणि या डिझाईनसाठी लागणार जे मटेरियल आहे आणि PLP फाईल हे या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे। आणि भावांनो आज त्यासाठी तुम्हाला कोणताही पासवर्ड लागणार नाही भावांनो, एकदम फ्री अशी PLP फाईल आणि मटेरियल आज मी तुमच्यासाठी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेले भावांनो। आणि भावांनो एकदम इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ होणार आहे भावांनो, त्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही नक्की या ठिकाणी पूर्ण पाहा भावांनो। आणि भावांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी नवीन ट्रिक्स, या ठिकाणी नवीन लोगो प्रोफाईल लोगो तयार करण्यासाठी या ठिकाणी नक्कीच भेटतील भावांनो। आणि भावांनो लवकरच आपण ॲडव्हान्स फोटोशॉप डिझाईन हा 10 दिवसांचा मास्टर क्लास चालू करतोय भावांनो। आणि भावांनो यासाठी ॲडमिशनसुद्धा या ठिकाणी स्टार्ट झालेले भावांनो। आणि भावांनो ज्यांना कोणाला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायची असतील भावांनो, तुम्ही या ठिकाणी 20 मार्चच्या आधी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी संपर्क साधू शकता भावांनो। जर कोणी इच्छुक असेल तर भावांनो तुम्ही या ठिकाणी नक्की माझ्याशी संपर्क साधू शकता। तर भावांनो अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल। मग चला तर भावांनो थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या एका नवीन आणि खतरनाक व्हिडिओला। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go.
तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.